Hello friends, today we are going to learn about the chemistry's first chapter, that is some basic concept of chemistry. केमिस्ट्री मधल्या काही बेसिक कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. त्या कन्सेप्ट मध्ये फर्स्ट कन्सेप्ट आहे ती म्हणजे मॅटर. मॅटर इज एनीथिंग इन द युनिवर्स. युनिवर्स में कोई भी चीज हो, काही असू द्या, ती जर जागा व्यापत असेल आणि त्याला जर पर्टिक्युलर मास असेल, वस्तुमान असेल, तर त्याला मॅटर म्हणणार. बघा आता मॅटरची डेफिनेशन मध्ये आपण एवढंच लिहू शकतो, matter has a mass and occupy the space. Anything which can has a mass and occupy space is called as a matter. Further classified into two types, pure substance and mixtures. Pure substances have definite chemical compositions. त्याच्यामधले जे केमिकल कंपोजिशन्स असतात ते एकदम डेफिनेट असतात, म्हणजे त्यात फिक्स असतं एकदम. आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे, सेम केमिकल प्रॉपर्टीज रिगार्डिंग देअर ओरिजिन. मिक्सचर. व्हॉट इज माय मिक्सचर? मिक्सचर नॉट हॅव्हिंग डेफिनेट केमिकल कंपोजिशन. मिक्सचर मध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल कंपोजिशन फिक्स नसतं. आता उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर आपला रेग्युलर आता उन्हाळ्याच्या दिवसात आपण जे युटिलाइज करतोय शरबत वगैरे पिणं, काही घरांमध्ये लिंबू जास्त पिळतात, काही घरांमध्ये साखर जास्त टाकतात, काही घरांमध्ये दोघांचे प्रमाण कमी असतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं. डिपेंड्स ऑन कंडिशन. सो इन मिक्सचर्स द केमिकल कंपोजिशन्स आर नॉट फिक्स or not in a definite proportion. Next, no definite properties. Their properties should be changed according to the condition. बघा, matters classified into two types, pure substance and mixture. Mixtures are mixture not having a definite chemical composition and they do not have the same properties. The classification of pure substances. Pure substances are classified into two types. Which two types? First one is the element. Elements cannot be broken down into simpler substances by ordinary chemical changes. This is the definition for the elements, and same definition for the compounds. But compounds are the substances which are combined by two or more different types of elements. दोन किंवा दोनापेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे एलिमेंट ज्यावेळेस कंबाईन होतील त्यावेळेस आपल्याला मिळतं कंपाऊंड्स. आणि कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज मध्ये हेच येणार, कंपाऊंड्स कॅनॉट बी ब्रोकन इनटू सिम्पलर सबस्टन्सेस. Compounds cannot be broken into simpler substances by ordinary chemical changes. Elements are further classified into three types. तीन प्रकारात एलिमेंटचं वर्गीकरण होतं. ते कोणकोणते प्रकार आहेत? फर्स्ट वन इज मेटल म्हणजे धातू, नॉन मेटल म्हणजे अधातू, मेटलाइट म्हणजे धातू सदृश. मेटल्स, फर्स्ट वन इज द मेटल. मेटलचे एक्झाम्पल्स आपल्याला माहिती, आयर्न, गोल्ड, कॉपर, सिल्वर, मर्क्युरी एक्सेट्रा आर द मेटल्स. मेटलच्या प्रॉपर्टीज मध्ये जर आपण गेलो तर मेटलच्या प्रॉपर्टीज मध्ये फर्स्ट प्रॉपर्टी इज मेटल्स हॅव्हिंग द शायनिंग नेचर. मेटलला कसं नेचर असतं? शायनिंग. हॅव अ लस्टरस नेचर. त्याच्यापासून आपण तार बनवू शकतो, त्याला ठोकून ठोकून पत्रे बनवू शकतो, म्हणजे ते मेलिएबल आहे आणि डक्टाइल आहे. डक्टाइल मीन्स वी कॅन ड्रॉ द वायर फ्रॉम इट अँड मेलिएबल मीन्स वी कॅन हॅमर ऑन इट अँड इट इज कन्वर्टेड इनटू थिन शीट. मेटलच्या प्रॉपर्टीज. मेटलचा एक्झाम्पल जर घेतला आपण तर आपल्याला त्याचे काही एक्झाम्पल्स आहे. नॉन मेटल्स. नॉन मेटलच्या प्रॉपर्टीज आर नॉन लस्टरस. त्याच्यापासून आपण तार तयार करू शकत नाही, त्याच्यावर जर हॅमर केलं तर ते लगेच क्रश होईल. सो मेटल अँड नॉन मेटल आर द क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स मध्ये दोन टाइप झाले, एक मेटल एक नॉन मेटल. पुढचा आहे तो मेटॅलॉइड्स. मेटॅलॉइड्स म्हणजे नेमकं काय? तर काही जे एलिमेंट्स असतात ते मेटलच्या प्रॉपर्टीज दाखवतात, काही जे एलिमेंट्स त्या नॉन मेटलच्या प्रॉपर्टीज दाखवतात. आणि त्या वेगवेगळ्या कंडिशनला या दोघांच्या प्रॉपर्टीज दाखवणाऱ्याला आपण म्हणणार मेटॅलॉइड्स. म्हणजे इकडचे प्रॉपर्टीज तिकडचे प्रॉपर्टीज दाखवतील, म्हणजे मेटल सारखे आणि नॉन मेटल सारखे. म्हणजे काही आता बघा याच्यामध्ये इलेक्ट्रिक करंट कंडक्ट करण्याची कॅपॅसिटी असते. इथे नॉन मेटल डज नॉट कंडक्ट हीट अँड इलेक्ट्रिसिटी. पण मेटॅलॉइड्स मध्ये आपण एक एक्झाम्पल जर घेतलं, सिलिकॉन हे बेस्ट एक्झाम्पल आहे मेटॅलॉइड साठीचं. मेटॅलॉइड्स याच्यामध्ये काही पर्टिक्युलर टेम्परेचर रेंजला ते मेटल सारखं आणि त्याच्यानंतरच्या रेंजला ते नॉन मेटल सारखं काम करतं. मेटल्सला शायनिंग नेचर असतं, नॉन मेटल डज नॉट शो शायनिंग नेचर. हीट अँड इलेक्ट्रिसिटी कंडक्टर, गुड कंडक्टर, बॅड कंडक्टर. दे आर गुड कंडक्टर इन पर्टिक्युलर टेम्परेचर रेंज. सो मेटॅलॉइड्सचा वापर जनरली काही ठिकाणी सेमीकंडक्टर्स मध्ये केला जातो. त्याच्यानंतर मिक्सचरचे टाइप्स. मिक्सचर्स आर क्लासिफाइड इनटू टू टाइप्स. Only two types. First one is the homogeneous, other is the heterogeneous. Homo and hetero, name itself indicate. Homo means
दे आर मिक्स विथ इच अदर फर्मली, ते एकमेकांमध्ये असे काही मिक्स झालेले असतात जसं काही एक जीव. आणि हेटेरो मध्ये तिथे आपल्याला दोन किंवा दोनापेक्षा जास्त वेगवेगळ्या फेजेस किंवा लेयर्स दिसू शकतात. होमोजिनियसचं एक्झाम्पल एअर, ते होमोजिनियस मिक्सचरचं एक एक्झाम्पल आहे. सॉल्ट सोल्युशन इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ द होमोजिनियस मिक्सचर. हेटेरोजिनस मध्ये आपल्याला 2 or more डिफरंट लेयर्स थर दिसू शकतात. त्याचे एक्झाम्पल जर घेतलं तर हेटेरोजिनसचं एक्झाम्पल येऊ शकतं वॉटर इन ऑइल, पेट्रोल इन वॉटर. त्याच्यामध्ये ऑइल किंवा पेट्रोल जे असतं त्याची डेन्सिटी कमी असल्यामुळे ते वरच्या लेअरवर ते असणारे आणि खाली वॉटर हे असणारे. सो heterogeneous, homogeneous types of the mixture. Metalloid, non-metal, metals are the types of elements. Elements and compounds are the classification of the pure substance. Pure substances are classified into 2 types. Elements classified into 3 types. Mixtures are classified into 2 types. And most important, matter is classified into only 2 types. Okay. Thank you.